माझे नाव स्वप्नील रत्नपारखे आहे आणि मी बेसिकली फ्रॉम नागपूरचा आहे आणि मी BE इलेक्ट्रिकलमधून इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आहे फ्रॉम अमरावती युनिव्हर्सिटीमधून. आणि मग त्याच्यानंतर मला IT मध्ये ग्रोथ करायची होती, त्यामुळे मी इव्हिजन टेक्नोसर्व प्रायव्हेट लिमिटेड मध्ये क्लास जॉईन केले आणि मी 3 महिन्याची प्रॉपर ट्रेनिंग घेतल्यानंतर मला कॉल्स प्रोव्हाइड करण्यात आले आणि त्यामध्ये माझं सिलेक्शन आता हार्वर्ड टेक्नॉलॉजीमध्ये झालेलं आहे पुणेमध्ये. आणि त्यासाठी मी आपले खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.